आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। एप्स्टीन फाईल आखाती देशातील युद्ध यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींवर आमदार नाना पटोलेंनी विधान भवन परिसरात निशाणा साधला। याचवेळी महाराष्ट्रातील गॅस सिलेंडरचा मुद्दाही मांडला। पोस्टर दाखवत त्यांनी निदर्शनही केली। दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, चला बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर 25 दिवसांनी मिळतोय सिलेंडर, बुकिंग करायला सांगा बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे चला सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर 25 दिवसांनी मिळतोय सिलेंडर, दे बुकिंग करायला दे सांगा बाबा सरेंडर, दे दे सिलेंडर बाबा सरेंडर। पूर्ण देशामध्येच गॅस, डिझेल, पेट्रोल यांचा तुटवडा जाणवला। लक्षात असेल की ज्या हॉस्टेलमध्ये राहणारे मुलं मुली जेवणाचं त्यांना तुटवडा पडला, म्हणून ते आता सगळं सोडून आपल्या गावाला वापस निघालेले, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे। अनेक हॉटेल्स बंद झालेत, घरगुती व्यवस्था बंद व्हायला सुरुवात झाली, लोक लाईनमध्ये लागायला लागलेत। पण राज्याचं सरकार आणि केंद्राचं सरकार या सगळ्या परिस्थितीमध्ये जे सरेंडर झालेलं आहे अमेरिकेला, इस्रायलला जे सरेंडर झालेलं आहे, त्याच्यामुळे एप्स्टीन फाईलचा परिणाम, यांच्या पापाचा परिणाम हा आता सामान्य लोकांना भोगावा लागत आहे। मुंबई शहरातले अर्ध्यापेक्षा जास्त हॉटेल आता बंद झाले। मूलतः यहाँ पे वो हरदीप सिंह पुरी के सेंट्रल मिनिस्टर जो है इस डिपार्टमेंट के, वो कहते हैं कि कोई कमी नहीं है, और दूसरी तरफ 2-2 किलोमीटर की लंबी लाइन लगी चुकी है। हर होटल वाला चिल्ला रहा है कि वो कहता है कि हमारे होटलें बंद हो चुकी है, हम कैसे जिएंगे। छोटा छोटा टपरी वाला हो, छोटा छोटा काम धंधा करने वाला हो, भजिया तलने वाला हो, चाय बनाने वाला हो, उसको भी, उसका धंधा भी बंद हो चुका है। वो अभी नाना पटोले जी ने कहा वैसा हॉस्टल भी बंद पड़ चुके हैं, हॉस्टल से बच्चे घर चले जा रहे हैं। ये महिलाओं में चूल्हे का सेल बढ़ चुका है, इलेक्ट्रिक सिरगड़ी बहुत पैमाने में बिकी जा रही है, लोग 2-2 हजार रुपए देकर सिलेंडर परचेस कर रहे हैं, ब्लैक में ले रही है। तो ये स्थिति क्या इनके आंखें नहीं है? ये क्या केंद्र सरकार की आंखें फूट चुके हैं? इनको ये सब देख नहीं रहा है? और इसमें जो आज परिस्थिति हुई है, इसके लिए ये लोग जिम्मेदार है, सेंट्रल गवर्नमेंट जिम्मेदार है। हमारे सरेंडर, जो देश के पंतप्रधान नरेंद्र है, वो सरेंडर हो चुके हैं। ये हालात देश में बनी है, इसीलिए आज कांग्रेस की ओर से पूरे महाराष्ट्र में हर जिले में, हर तालुका प्लेस पर आंदोलन हुआ। और आज भी हम लोग सरकार से यही क्लेरिफिकेशन चाहते हैं कि राज्य में क्या चल रहा है, राज्य की क्या स्थिति है। राज्य की जनता में जो एक पैनिक स्थिति पैदा हो चुकी है, उसके लिए आप क्लियर करें और इसके लिए कोई उपाय योजना करें, यही मांग हमारी है। मी या निमित्तानं आम्ही एक वस्तुस्थिती सरकारच्या समोर मांडण्याचा तुमच्या माध्यमातून प्रयत्न करतोय। राज्यातलं सरकार असो की केंद्रातलं सरकार असो, सबसेल खोटं बोलते। त्यांना लोकांच्या पोटापाण्याची काळजी नाही। सामान्य लोक, मध्यमवर्गीय लोकांचे मुलं मुली शिकायला जे शहरात आलीत, त्या ठिकाणी आता जेवणाची व्यवस्था नाही, म्हणून त्यांना गावाकडे जावं लागतंय। आणि मग हे सगळं चालत असताना सगळं आलबेल आहे, हे असं दाखवण्याचा जो सरकार प्रयत्न करतोय आणि जनतेच्या त्रासाकडे सरकार मुद्दामून दुर्लक्ष करते आहे, हा त्याचा प्रयत्न त्यांचा आहे। आणि म्हणून त्यांना आम्ही या सरेंडर व्यवस्थेला, जी अमेरिकेला सरेंडर झाली एप्स्टीन फाईलमुळे, जे केंद्रातलं सरकार, देशाचे प्रधानमंत्री
ते आम्ही सिम्बॉलिक इथं दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि लोकांच्या भावना या लोकांच्या भावना आहेत, या आमच्या नाही, या लोकांच्या भावना आम्ही सरकारच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. विधानसभेतही आज आम्ही या विषयावरची चर्चा सरकारकडून मागणार आहे. सरकार अजूनही निवेदन करायला तयार नाहीये. जेव्हापासून इराण, इस्रायल आणि अमेरिकेचं युद्ध सुरू झालं तेव्हापासून आम्ही विधानसभेत हा सातत्यानं प्रश्न आम्ही मांडतोय, पण सरकार अजूनही निवेदन करत नाही. म्हणजे सरकार हे लपवते आहे, वस्तुस्थिती लपवते आहे, हा त्याच्यातला बंद करावी लागेल जर अशी स्थिती जर राहिली तर. सगळेच बंद होणार. कारण की उद्या डिझेल पेट्रोल संपलं, कारण की आता गॅसचा तुटवडा आला, आता डिझेल पेट्रोलचा तुटवडा आला तर जे वाहतूक होणार आहे ते सगळं थांबणार आहे. त्याच्यामुळे मोठे जे शहर आहेत, जसं मुंबईसारखी जेवढी शहरं आहेत, या शहराला सगळे खाली होणार आहेत. कारण की इथं खायला पण राहणार नाही. जसं आज दुबईची परिस्थिती झाली, ती परिस्थिती मुंबईसारख्या मोठ्या शहरांची आज देशपातळीवर सगळीकडे होणार आहे. त्यामुळे हे सगळेच्या सगळे शहरं ओसाड पडणार आणि त्याच्यामुळे उद्या कोरोनापेक्षा भयानक परिस्थिती राज्यात आणि देशात निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. हे सरकारच भ्रष्टाचारी आहे. सिलेंडरचा काळा बाजार जो होत आहे सरकारला माहिती आहे. सरकारला त्याचं कमिशन येत आहे. जनतेकडून लुटण्याचं काम चालू आहे. एक सिलेंडर 2,000 रुपयाला आज बाजारात विकलं जात आहे. त्यामुळे हा जो सगळा कमिशन आहे हे सगळं सरकारकडे येत आहे का? कारण की सरकार एकही कारवाई करत नाही, फक्त तोंडानं बोलते आहे. म्हणजे सरकारचा हिस्सा आहे जनतेचे पैसे लुटण्यामध्ये.